ನಮಸ್ಕಾರ. ವಿಶ್ವ ಕೊಂಕಣಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ವಾಹಿನಿಚೆ ಸಮಸ್ತ ವೀಕ್ಷಕಾಸ ಆಮಚೆ ಐಚೆ ಹ್ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಸ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕೋನ ಸ್ವಾಗತ ಕರಿತಸ. ಮೀ ಪ್ರಮೀಳಾ ಶೆನಾಯ್ ಡೆಚ್ಚಾರ್. ಆಮಚೆ ಜೀವನಂತ ಕೃಷಿಯಕ ಮುಖ್ಯ ವಾಟು ಮುನ್ ಸಾಂಗುತ್ತು. ತಸಂತ ಆಮಚೆ ದೇಶಚೆ ಕೃಷಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಚೆ ಮೂಲ ಆಧಾರತ್ ಯಾ ಕೃಷಿ ಹೋನಸ. ತಸಂತ ಆಮಚೆ ಸಮಾಜಚೆ ಸದ್ಲು ಕೃಷಿ ಅವಲಂಬನೆ ಕೊರೋನಾಸತ್. ನೇರ ಹೋನ್ ನೈತರು ಪರೋಕ್ಷ ಹೋನ್ ತೆರಿ ಕೃಷಿ ಅವಲಂಬನೆ ಕೊರೋನಾಸತ್. ಆಜ್ ಆಮಚೆ ಕೃಷಿ ಪ್ರತಿಬಿಂಬ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸ್ವಾಭಿಮಾನಿ ಫೌಲಾ ಹ್ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸತ್ ಸ್ವೈರಿ ಓನ್ ಐಡಿಸತ್ ಶ್ರೀಮತಿ ವಿದ್ಯಾ ಬಾಲಕೃಷ್ಣ ನಾಯಕ್ ಉದ್ದಮಜಾಲು ಹ್ಯಾಸ್ ಹ್ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ಹೋನು ಸ್ವಾಗತ ಕರಿತಸ. ತುಮಸು ಹ್ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸ ಸ್ವಾಗತ. ಹೆಂಚ ಒಟ್ಟು ಸಂವಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆರಂಭ ಕರುವೆಚನತ್ತಿ ಹೆಂಚಯ್ಯಕ ಕಿರು ಪರಿಚಯ. ಶ್ರೀಮತಿ ವಿದ್ಯಾ ಬಾಲಕೃಷ್ಣ ನಾಯಕ್ ಉದ್ದಮಜಾಲು ಕಂಠಿಕ ದಿವಂಗತ ಗಣಪತಿ ಶೆನಯಾನಿಕ ಶ್ರೀಮತಿ ರತ್ನಾ ಶೆನಯ್ ಹೆಂಚಲಿಂಗ್ ಹೆಂಚ ಯಜಮಾನ ಬಾಲಕೃಷ್ಣ ನಾಯಕ್ ಉದ್ದಮಜಾಲು ಹೇ ಕ್ಯಾಂಕೋ ಸಂಸ್ಥೆಂತ ಉದ್ಯೋಗಂತಾಸೋನು ನಿವೃತ್ತಿ ದಾಲಿಸತ್. ಹೀಯಗ ಗೃಹಿಣಿ ಓನು ಕೃಷಿ ಚಟುವಟಿಕೆ ಅಂತ ಕಾಮ್ ಕರಿತಸದ್. ವಿದ್ಯೆ ಹೋಣಿ ತುಮಚೆ ಬಾಲ್ಯ ಜೀವನಾನೆ ಶಿಕ್ಷಣಚ ಬಗ್ಗೆ ಅಮಾಸಿಯಕ ಮಾಹಿತಿ ದೇವತೆ. ಅದೇ ಬಾಲ್ಯ ಜೀವನ ಮಂತ್ಲೆ ಮಜ ಅಪ್ಪಚೆ ಗರು ಕಂಠಿಕ ಮೈಸೂರು ಕಂಠಿಕತ್ ಸ್ಕೂಲ್ ಅಂತ ಅನಿ ಕಲ್ಲಡ್ಕ ಸ್ಕೂಲ್ ಮಿಗೆ ಪಾಣೆಮಂಗ್ಳೂರು ಶಾರದಾ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಹೆಂತು ಮಜೆ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸದಾನೆ. ತುಮಚೆ ಕೌಟುಂಬಿಕ ಜೀವನಚೆ ಬಗ್ಗೆ ಕಚಿಕೆ ಮಾಹಿತಿ ಅಮಾಸಂಗುತ್ತೆ. ಅದೇ ಕೌಟುಂಬಿಕ ಜೀವನ ಮಂತ್ಲಾರೆ ಟೆಂತ್ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಮುಗ್ದವನು ದಾಲೆಪಾರ ಅಂತ ಮನೆ ಕೂಡಲೆ ಚೊರಡಿಕ್ಕೇನು ತದ್ದು ಅಂದ್ರೆ ಮನೆ 16-17 ವರ್ಷ ಜೈಡೆ ಅಂತ ಹೊರಡಿಕ್ದಲಿತಿ ತದ್ದು ಅನುಭವ ಸತ್ನಾಯಿ ಕಾಮ ಗೊತ್ತ ಸತ್ನಾಯಿ ಅನೇ ಗರ್ಚಂಚೆ ತಯಪ್ರ ಬದಲಾಂಚ ಪ್ರತಿಕೆ ಗುರ್ತು ಅರ್ಥ ನಾಯಿ ತಸಪ್ರ ಅಸೋನ ಅಸ್ಲೆರು ಮಜೆ ಗೋವಾಚಗರ ಗುರ್ತು ನಾಯಿತೆ ಅನಿ ನವಿ ಮನುಷ್ಯಾಪುರ ಮಣ್ ದಾಲೆರು ಅಲೆ ಮಸ್ತ್ ಸಪೋರ್ಟ್ ಕೊರ್ನ್ ಪುರ ಲೈಕ್ ಹೋಗೋನು ಪ್ರೀತಿ ಪುರ ಮಲೆ ದೇಲೇನ ತಸೋನ್ ಮಲೆ ಅತೆವಡೆ ಸಮಸ್ಯೆ ದಲ್ಲೆ ನಾಯಿ ತಸಂತ ಮಲೆ ತ ದೋಗನೇಕರ ದಿನೇಶ್ ಅನಿ ಮಹೇಶ್ ತಸ್ ದೋಗದಾನ ಎಕ್ಲೋ ಬಿ ಕೆಲ ಎಕ್ಲೋ ಡಿಪ್ಲೊಮಾ ಕೇಳ್ರು ಕೊರನು ತೀ ತೊರ್ಲೆ ಸೊಹರಡಿಗೆ ದಲಿಸ ದಕ್ಲೆ ದೊಗ್ಗ ಸೊಹರಡಿಗೆ ದಲಿಸ ಅನಿ ತೊರ್ಲೆ ದೊಗನೆ ಕ್ರಾಸದು ದಕ್ಲೆ ಸೀಕ್ನೆ ಕುರಸ ತೊರ್ಲಿ ದೊಗದನೋ ಐ ಟಿ ಫೀಲ್ಡ್ ಅಂತ ಸದ್ ದಕ್ಲಿ ದೊಗದನೋ ಗಾವಂತ ಘರ ಚರ್ಚೆ ಜವಾಬ್ದಾರಿಗೆ ಘರ್ಚ ಜವಾಬ್ದಾರಿ ದೇಲೋನ್ ಸತ ಅನಿ ಐಕ್ ಚೂರು ಸೈಡ್ ಬಿಸ್ನೆಸ್ ಕೊರೋಣ ಸ ತುಮಚೆ ಹಾರ್ಡಿಕ್ ಚಿಕೆ ಬೇಗದ್ದಾಲಿ ತಸನ್ ಮೈತೆ ತುಮಚೆ ದಕ್ಲೆ ಪ್ರಾಯ ಇರತ್ ತುಮಿ ಘರ್ಚ ಜವಾಬ್ದಾರಿ ಕಸೆ ನಿಭಾಯಿಸೋಲು ಸೊ ಘರ್ಚ ಜವಾಬ್ದಾರಿ ಮಂತ್ಲರ್ತೆ ಅಂತ ಮಾಲೆ ಘರ್ಚ ನಿಪ್ರ ಅವಂದೆ ಗೋವಾಚೆ ಕೊಡ್ಸನು ಹೋಂದೆ ಕೈಯ ತೊಂದರೆದಲ್ಲೇ ನಾನೇನೆ ಮಾಲೆ ಅಮ್ಚೆನ್ಸ್ ಮನವೆಚ ಬರೀತಿ ನೀವು ಬಗತ್ಲೇನೆ ತದ್ದು ಮಾಲೆವು ತಿ ಅಮ್ಚಿನ್ಸ್ ಮನ್ಸಾಂಗೋನೆ ಅಮ್ಚತ್ ಸಂಸಾರ ಮಜ ಅಪ್ಪ ಅಮ್ಮಚೆ ಘರ ಅಸಲ್ಲೆ ಬರೀತ್ ಮಾಲೆ ಫೀಲ್ ದಾಲಂತ ತಸವನ್ ಮಾಲೆ ಕೈಯ ತೊಂದರೆದಲ್ಲೇನೆ ಅನಿಕ ಮಜ ಕಾಮ ದೇಹ ಪೂರ ಮಿ ಶಿಕ್ಕುಲ್ಲ ಮಜ ಗೋವಾಚ ಘರತ್ ಮಜ ಅಕ್ಕನಿಕ ಮಜ ಮಾಮಿ ಹೊತ್ತಿ ಮಾಮ ಹೊತ್ತಿ ಮಾಮಿಸ್ ಮಸ್ತ್ ಕಾಮನಿ ಕರ್ವ ಹೊಯ್ತ್ ನಾಯಿತೆ ಪ್ರಾಯದಲ್ಲಿ ತಿ ದಾಲೆರು ಬಸ್ಸಲ್ಲ ಕೊಡ್ಸೋ ದಾಲೆರು ಮೀ ಇಚ್ಛಾರ್ಲರ್ ಕಸ್ಸಲ್ ಹವೆದಲ್ಲರ್ ಮಲೆ ಸಾಂಗೂನ್ ಪುರ ತಸವನ್ ತೆ ಕಾಮ ಕೈಲ ಅನುಭವ ದಾಲೆರು ಮೀ ಗೋವಾಚ ಘರತ್ ಮಜೆ ಗೋವಾಚೆ ಸಪೋರ್ಟು ಮಜೆ ಭಾವಾಂಚೆನಿಕ ಅಕ್ಕ ಚೆನಿಕ ಮಾಮಿ ಮಾಮ ಮಾಮ ತಿದ್ಕೆ ನಾಯ್ತಿ ಮಸ್ತ್ ಪ್ರಾಯದಲ್ಲಿತಿ ಮಾಮಿನ ಚೇನಿ ಸಪೋರ್ಟ್ ಲಾಯ್ಕ್ ಗಾವನೆ ಮಲೆ ತಸವನು ಮಲೆ ಕೈಯೋ ತೊಂದರೆ ಮಣ್ಣು ದಕ್ಲೆ ಪ್ರಾಯರು ಹೊರಡಿಗದಲ್ಲೇರೋ ಕೈಯೋ ತೊಂದರೆದಲ್ಲೇ ನಾಯ್ ತುಂಬ ಸರ್ ಕೃಷಿಚ ಬಗ್ಗೆ ಆಸಕ್ತಿ ಕಸೆ ಆಯ್ಲೆ ಕೃಷಿಸ ಬಗ್ಗೆ ಆಸಕ್ತಿ ಮಂತ್ಲಾರೆ ಮಜ ಅಪ್ಪಚೆ ಘರವು ಕೃಷಿ ಭೂಮಿ ಕೃಷಿ ಕೊರೋನತ್ ಜೀವನ ಕಳೀತಸಲ್ಲಿ ತೆಚ ಪ್ರಾಂತ ಮಜ ಅಜ್ಜಿ ಅಜ್ಜಚ ಘರ ಉಂಡಾರ ಅಂತವು ಕೃಷಿತ್ ಗೋವಾಚೆ ಘರ ಐಲಪರ ಅಂತ ಕೃಷಿಚ್ ತಸೆ ಆಮಿ ನಾನ್ ಲಗಾಯ್ತು ಕೃಷಿಚತ್ಸ ಬಗುನೋ ಥೋರ್ದಲ್ಲ ಮೀಟ ಅಮಸ್ ತೆಂತಿಯಕ್ಕ ಅಮಸ್ ಜೀವನಾಧಾರ ಮನ್ ಸಾಂಗೋನ ಮೀ ತೆಂತ ಬಗೀತಸಲ್ಲ ಮೀತ ಅಮಸಿಕ್ ತೆಂತಿಯಕ್ ಆಸಕ್ತಿ ಐಲೆ ಪ್ರೀತ ಐಲಿ ವೈ ಮಿಕೆ ಯಜಮಾನೋ ಕಾಮಸ್ ದಾಯ್ತ ಕಾಮಸ್ ದಾಯ್ತಸ್ತನ ಮಂತ್ಲರ್ ತದ್ದು ಆಮಿ ಒಟ್ಟಸದ್ ಲೈಕ್ 20 ವರ್ಷ ಆಮಿ ಜಾಯಿಂಟ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಹೊತ್ತು ಘರ ಪುರ ಬಗುನ್ ಘೇತ್ತಿ ಮಾ ಅಮಸ್ ತೆವಡೆ ಜವಾಬ್ದಾರಿ ನಾಯ್ತೆ
हे कामा जायते हेंचे दोन दोग जाण अण्णानिक पुरा घरा बघून घेते तसं तेवढं हे झालं नाही. ते 20 वर्षा परांत मी गे आम्ही बदल घर आणि बांधल्या परांत हे कामास पुरं जायत होते नेकरा शिकवे गेली ती तसे मला चिवर जबाबदारी तद्व गावली दाने तद्व घर ओट्ट असताना झाल्यावर आम्ही सगळ्यांनी काम करताना ओट्ट त्यांच्या ओट्ट काम करून असोनो त्यांचं हेल्प करून तिनी मला सांगून देऊन कृषीच्या बग्गे होऊंदे गौरव होती गौरवांच्या बग्गे होऊंदे घरांत होऊंदे खैले झाल्यावर अडिगेच्या कडे होऊंदे त्यांच्या ओट्ट आम्ही काम केलं मी तर ते मग ते मला बदलत मला जबाबदारी म्हणून गावताना मालेचे सुलभ झाल्यानंत सुलभ झाल्यानंत तसं काही कष्ट झाले नाही इंगड झाल्यापर्यंत हे कामच गेल्यावर घरचे जबाबदारी मीच स्वतः होऊन घेऊया झाले हे सांगून सकाळी जातात येताना सांज होते कृषी करीत होते तद्वापर तद्व आधी भात होते त्याच्या बेळ्या होऊन धान्य करीत होते धान्य म्हटल्यावर मूग करीते अलसाचे गरे उडीद तीळ हसायला पुरा गाद्याचे भात पुरा कापून झाल्यापर्यंत तो बित्ताने करून धान्य पुरा करीत होते तसं झाल्यावर तंतु आता त्यांत कृषी मुंदवारी सोन गेलं सव्याने बदलता येत काहीतरी कृषी करीत असाव्या नाही आता भात करव्याच्या पुरा रोवून पुरा तोट फोपळांच्या तोटांचा पोपळांच्या तोटा बी तर दकले मिरियांचे आलं केळी कोंबे कोंबे पुराण होय नारली आणि तंतू एक त्या एक मिश्रा बेळ होय. आता तुम्ही तंतू दकली मिरिया करता दकली मिरिया करताना आम्हास वर्षापूर्ती एक थोडी हवी दिली उरली पुरा तुम्ही उपयोग कसं करतो आम्ही आम्हास किती हवे खर्च असते इतके ठेवून घेऊन आम्ही मार्केट करतो कसं म्हण म्हटलं रे आहार उत्पन्न झाल्यावर तरकारी पुरा झालं हळ होता दत्ती मिरिया पुरा हळ होईत नाही वर्ष आहे 2 वर्ष आहे 3 वर्ष आहे पुरा स्टोअर करून ठेवा होता तसे ठेवून आम्ही केद त्याचे मॉल झाले तर तो आम्ही मार्केटास देतो. तुम्ही आता पॉपलनच्या फोटो दत्ती मिरिया करतो त्याच्या फोटो बदल फलवस्तू उत्पादने करवायचे मी काहीतरी तुमचे आसक्ती असाय फलवस्तू म्हटलं कोको बेळे असा कोको बेळे होय आणि घळ केळींचे असा 50 तसा प्रकार 50 असत मी गे बियांचे असा काजू बियो असत आंब्याचे असा फ्रूट सांजे पुरा असा आत्तांचे नमुन्यावर बदल फलवस्तूचे हिरडे गावतात ते पुरा असत असत आम्ही नर्सरी सुराडो रामबोटान मोसुंबी आणि लक्ष्मणा फळ एग फ्रूट आणि आवाकाडो म्हणून आवाकाडो ते आणि चिक्कू असल्या बदल फलवस्तू पपाया असल्या पुरा आम्हास घरास हवे झाले इतके म्हटल्यावर मस्त जागो नाही झाले रो असले जागे तोतुडे तोतुडे आम्हाला खर्चास हवे इतके आम्ही करून घेतो. तुम्हास एक आयुर्वेदिकाच्या बघ्या इचारायचं झाल्यावर आयुर्वेदिक गिडामोलिके म्हणून गोत असाय त्याच्या बघ्या आयुर्वेदिक गिडामोलिकेच्या बघ्या गोत असं म्हटल्यावर माझे आज्जा घर आज्जा आधी आयुर्वेदिक वाकात आणि परत देत होतो ते आज्याच्या पर्यंत आमच्या मामास माझ्या अम्मास आणि पुरा कळल्या हुंडारा तसं मामा मला कळले तरी वकात हवे झाल्यावर मी मामाला गेले विचारितो हां तुम्ही खैला म्हणून वकात देतो तंतु तो खैला म्हणून म्हटल्यावर दक्कल्याने क्रास कफेस वकात कोंकेस हवे झाले मी गे अंगार पडल्यार आणि दक्कल्याने क्रास कोरे पडल्यार आणि काहीतरी चुरचूर ताप आल्यावर कशाय करून द्यावायचे डॉक्टरला घे नाही नसताना मग असे काहीतरी घाई पुरा झाले रे तेल हुन करवायच्या बघे पुरा आम्हा सांगून दिले ते आम्ही पुरा असं डॉक्टरला घे म्हणून दायत नाही. तुम्ही तो ना गिडामोलिके करवायचे झाल्यावर खेळ करीत केलो गिडामोलिके आम्हा करवे म्हणून आणलं नाही की ते म्हटल्यावर आमच्या घराचे सुत्तमुत्तू गुड्यार आम्हा हवे झाले गावाच्या बरीच असल्यांचं आम्हास ढाकवून दिल्यांचा की ते म्हटल्यावर देवान दिल्यांचं आमच्या गुड्यार पण गुत्त असा आम्हास गुत्त असत नाही होतो खैले सस्य झाले रो खैल्यास तरी एक उपयोग पडून असता होय आम्हास गुत्त असत नाही होत देवान दिल्यांत रेडी असल्यांत होय त्यांतून तमास केला उपर आम्हा सांगून दिलं आम्ही करून देतो. तुम्ही घरात आता असायची ना तंतु मने मद्दू म्हणून काय ते परा वकात उपयोग करतो मने मद्दू आम्हास हवे दिलं काहीतरी कोण केस ते असेस म्हणून सांगून आम्ही कसलं तरी आम्हास घरचेच करतो त्याला बदलास कसे द्यावे म्हटलं रे
बदल तितके त्याच्या बग्गे गोत्तसत नाही गोत्तसत नाही नंबिक नाही तसं परत झालं असं आयुर्वेदिक म्हणताना. किंतु त्या आता कसं म्हटलं वखात घेत कुठले गुण आहे सगळ्या होय नाही झाले एक चूर लेट झाल्यावर ते समाधान नाही म्हण करून घ्यावे कष्ट होता म्हणून तसे डॉक्टरला गेल्यावर सुलभ होता म्हण सांगून डॉक्टरला गिंत दावून असतात होय अलोपतीच चढीत करीत असतात. आयुर्वेदिकांत बेनिफिट कसाला असं म्हटलं एकदा गुण झाल्यावर मग त्यान पक्का येत नाही डॉक्टरचे झाल्यावर साईड इफेक्ट असता म्हणून गोत असल्यावर त्याच तेंडीट होऊन असतात. तसे आम्ही चढ बाहेरनेस देत नाही की ते म्हटलं रे त्यास पत्ती करावा होता म्हटलं रे ते वखात घ्यावेचे क्रम आणि ते इतक्यांत घ्यावे म्हणवायचे क्वांटिटी असता ते चढून हवे नाही का आयुर्वेदिक आणि तसे पत्ती कराव्या वट्टू खायला आम्ही खावे नाही का मग म्हणतले त्या पुरा खाल्ल्यावर आणि पुरा समा गुण होत नाही अलोपतीस त्याला खायला घेतल्यावर खता म्हणतात डॉक्टर. तसं आम्ही देव्याच भय लागतो एकाच एक होऊन मी घेतो होता तुमच्या घरा असल्या वस्तूंच तुम्ही आम्ही करून घेतो होय नंबिक असल्याच आम्ही देतो नाही म्हणून नाही मी घ्याता तुमच्या अडिके प्रमुख पॉपलांती एक प्रमुख कृषी दल्यानिमित्त त्याचे निर्वहणे तुम्ही कसे करता अडिके म्हटल्यावर आता पुरेकडे वाणिज्य वेळे त्या स्मॉल असतात त्या सांगून आम्ही सगळं त्या निर्वहणे म्हटल्यावर ते त्या टाइमास काढून सुकवून काढून ठेवून आम्हास केदो त्याच्या मॉल येतात तेदो आम्ही मार्केटास घालवायच्या पुरा तुम्हाला कामाचे पुरा गावतात कामाचे म्हटल्यावर आता कामाच्या करा ते मस्त असा मस्त असल्यार आम्ही धकले धकले काम पुरा आम्हीच करवायच्या बरी प्रयत्न करतो आम्ही गरची पुरा लागून आणि आम्हास करवे होईना त्याला काम मानतर आम्ही काय करतो म्हटल्यावर कामाचे शिकते आता पुरा ग्रुप होऊन यावायचे होईल त्यांच्या ग्रुप असं आम्ही आधीच तिळसवून असतो आमचे काम असा म्हण ते मी केदो येतात तेदो आम्ही एकदा सगळ्यास मस्त जण असं साधवून एकदाच करून सोडतो आईल्यानंतर म्हटलं याच टाइम असं होई सव्या त्याच टाईम असं होई सव्या म्हणून पाठी पुढे झाल्यावर ते एकदाच आम्ही करून सोडतो. तुम्ही गौरवांच्या पोसवायचे आधी तुम्हाला गौरव होती आता तुम्ही पोसित असाव्या त्याच्या बघे आसक्ती असाय गौरवांच्या पोसवायच्या बघे होय आम्ही ओट्ट असताना गौरव होती त्याच्या प्रांत बदल घर बांधल्यापर्यंत आम्ही गौरव पोषित होतो त्याच्यापर्यंत एक थोडा समय पोसल्यापर्यंत माझे थोरल्या पुतास हरडीक झाली असून बाळण झाले ते कामास जावायचे मी तर त्याने माझे हेल्प हवे ते असायचे बेंगलोरात तसं बेंगलोरात असताना मला तेही दव्य होईत होय तसं माझ्या अम्मास एक चूर घरा राहू न मी बेंगलोरापुरा जायतो त्याला अम्मास येज झालं ते गौरवांच्या निर्वहणापुराची कष्ट होता हे कामास जातात तसं ह्यांस होईत नाही म्हणून सांगून कामाची गावत नाही परमानंट बघून घ्या तसे आम्ही आमच्या नेकरांच्या आधी बहु प्रामुख्य ते दिव्य नियमन सांगून मी गौरव आम्ही ऐकून सोडली तसे वाटतो तुम्ही बदल काय ते हवी असा आता खावे करवायचे केला असं हवी असा मी टेलरिंग शिकलो तो म्हणजे कृषीचे त्यांत हे कामास जावायचे मी तर कृषीच्या नेकरांस बघून घ्यावायचे आणि पुरा करीत दरम्यान मी तर टेलरिंग एक चूर बरी असते हा हा मी के बदल काय ते हवी असं करते बदल अडिगेचे तिंडीचे ह्या मस्त करायचे बाहेर बाहेर सुन हडवायचे बाहेर जाऊन खावायचे पुरा काही करीत नाही घरात रेडी करून आत्तांचे नवे नवे नमांच्या पुरा येईल असा त्या पुरा करतव्य तुम्ही आम्ही करतो म्हटल्यावर त्यांचं आता सुनो असत होय एकल्या घरातच असा घरात ते नवे नवे अडिगे पुरा आत्तांचे पुरा लायक होत असं ती करतात त्याच हेल्प करतो आदिल्यापुरा तुम्ही आदिल्यापुरा मी करतो शिकव ती हेल्प करतात मी गे बेंगलोरच्या आईला त्याने गोत असेल त्या बेळगावीचे त्यांच्या रेसिपी पुरा ते करता होय तसे ओट्ट असताना आम्ही आईला म्हणणार ओट्ट असताना बदल रेसिपी करून आम्ही रांधप करतो मी गे आता कृषी करवायच्या आदिला कृषी पद्धती बदलत आत्तांची कृषी पद्धती बदल त्याच्या बघे तुम्हाला कसं दिसतं सांगा बघे एक दोन उत्तर त्याचे आधीला कृषी पद्धती कसं म्हटल्यावर आधी भातच चढ करीत असेल आणि हे फर्टिलायझर रासायनिक गोबर ते हे बाहेर सुनाडून घालवायचे आणि पुरा असत नाही ते गोरव मस्त पोसवायची त्यांतल्या गोबर घालवायचे सोप आडून घालवायचे आणि रक्का घालवायचे असल्या पुरा क्रमांक करीत होते त्याची कष्ट होत होते
ಆತ್ತಾ ತಸೆನೆ ಅತ್ತ ಪೂರ ರೆಡಿ, ಕೋಳಿ ಗೊಬ್ಬರ, ಕುರಿ ಗೊಬ್ಬರ, ರಾಸಾಯನಿಕ ಗೊಬ್ಬರ ಸೆಲ ಪೂರ ಘಾಲೂನ್ ಕರ್ತಾತ್. ಮೀಕೆ ಬದಲ್ಸ್ತಂತು ತುಮಿ ಕೃಷಿಂತ ತರಕಾರಿ ಕಾಯ್ತ ಪುರ ಕರಿತಸು. ತರಕಾರಿ ಮಂತ್ಲರ್ತೆ ತತ್ತ ಸದ್ಯ ಅಂಚ ಘರ ತೇಂಡ್ಲಿ, ವೈಂಗಿ, ಅಲ್ಸುಂಡ್ಯೋ, ವಾಲ್, ಮೀಗೆ ಕೊವಳೆ, ದುದ್ದಿ, ಅಸಲ ಪುರ ಕಾರೇತಿ ಬದಲ ರಾಸಾಯನಿಕ ಗೊಬ್ಬರ ತಸೆ ಘಾಲೂನ್ ಕರ ಮುನಿ ಕರ ನಾಯಿ ಆಮಿ ಗರಚ್ ಚುಟು ಮುಟು ಮುನ್ ಸಾಂಗೋನ್ ಕೊರ್ತೊ ಮಂತ್ಲರೆ ಅದ್ದಿ ಲಕ್ಷ ವೇಸ್ಟ್ ಪುರ ಡ್ರೈ ವೇಸ್ಟ್ ಅನಿ ಪುರ ಘಾಲೂನ್ ಮತ್ತಿ ಪುರ ವೈಸ್ ಘಾಲೂನ್ ಪೇಟ ವೇಸ್ಟ್ ತೆಸ್ ಪೇಟೌನ್ ತೇಕ ಚುಟು ಮುಟು ಮುನ್ ಸಾಂಗೋನ್ ಕೊರ್ತೊ ತೆ ಚುಟು ಮುಟು ಘಾಲೂನ್ ಲಾವ್ತೊ ಅನಿ ಪೇಂಡ್ ಆನಿಕ ರಕ್ಕ ಆನಿ ಪುರ ಘಾಲು ಕುಸೋನು ತೆಸ್ ಕಾಯಿ ತೆರಿ ಅಂಚ ಘರ ಊರಲ್ಲ ತರಕಾರಿ ಮಿಕ್ಕೋನ ಊರಲ್ಲ ಚಾಚಿ ಪುಡು ತೆ ಪುರ ಕೊರ್ನು ದಿಂತು ಮಿಕ್ಸ್ ಕೊರ್ನು ತೆಕ್ ವಾರ ಪುರ ಥೇವನ್ ತೆ ಘಾಲ್ತು ಆಮಿ ಆಮಿ ಚಡ ರಾಸಾಯನಿಕ ಗೊಬ್ಬರ ಸ್ಪ್ರೇ ಪುರ ಚಡ್ ದೈತ್ನ ಕಿತ್ತೆ ಮಂತ್ಲಾರ ಅಮಸ್ ಖಾವೆ ಮಾಂತ್ರೆ ಆಮಿ ಕರ್ವೇಚೆ ಅಂಗಡಿನ ಥಡ್ವೇಚೆತ್ ವಿಶು ಹೋನ್ ಅಸ್ತ ಆನಿ ಘರ ಕೆಲ್ಲ ನಿಗೆ ತೆಂತ ಖಾವೆನ ಕೌಣನ ಆಮಿ ಹೆಲ್ದಿ ಘರ ಖರ್ಚ ಸೋವೆಚಿ ಪೂರ ತರಕಾರಿ ಹೋತಿ ತಂತು ತಂತು ಮಸ್ತ್ ಉರ್ಲರ್ ತುಮಿ ಚಡು ಕೋಣ ಸರಿ ಅಸ ದೆತ್ತ ಅಂಚ ಖರ್ಚ ಘರ ದೆತ್ತ ಅನಿ ಕಾಮಾಚಿ ಅಸ್ತತ್ ಕೋಣ ತರಿ ಆಯಿಲ್ಲಾರಿ ಸೋಯಿರಿ ಆಯಿಲ್ಲಾರಿ ಅಸಲ್ಲ ಮಿಕ್ಕವಲ್ಲ ಅಮಿ ದೇವ ಅಸ್ತ ಅಮಿ ಅಂಗಡಿ ಇಸ್ದೈತ್ನ ಹೊಯ್ ನವೆ ತಂತ್ರಜ್ಞಾನ ಪುರ ಇಲ್ಲ ಸರ್ ಅತ್ತಂಚೆ ನವೆ ತಂತ್ರಜ್ಞಾನ ಬಗ್ಗೆ ತುಮ್ಚ ಅಭಿಪ್ರಾಯ ಕಾಯ್ತೇಮ್ ನವೆ ತಂತ್ರಜ್ಞಾನ ಅಂತ ಅತ್ತಂಚೆ ಕಾಮಾಚೆ ಕಾಮಾಚಿ ಗಾವೆಚೆ ಕಷ್ಟ ಸುಲಭ ಹೊತ ಸುಲಭ ಹೊತ ಮಂತ್ಲರೆ ಕೆಲವಚೆ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಚರ್ಡ್ ಅಸ್ತ ಕೆಲವು ದಕ್ಲಿ ದಕ್ಲೆ ಮಿಷನರಿ ಪುರ ಮಸ ಉಪಯೋಗಕರ್ವೆ ಸುಲಭ ಹೊತ್ತ ಕೈಲ ಮಂತ್ಲರ ದನಾರ್ ನೀರ್ ಚಡುವೆಚೆ ಪೋಪ್ ನೀರ್ ಚಡುವೆಚೆ ವಾಕಾತು ಸ್ಪ್ರೇ ಕರ್ವೆಚೆ ಮೋಟರ್ ಇಲ್ಲಸ ವಾರೆ ಘಾಲೂನ್ ಪುರ ವಾಕಾಸ್ ಚಡುವೆದು ಈಗ ಜಾನ್ ಪುರ ಲೇಬರ್ ಚರ್ಡ್ ಆವೇತೆ ಅಂತ ಏಕ ಕ್ಲಿಯಸ್ಲರ್ ಪಿರ್ತಾತ ಮೇಗೆ ಚಾರ್ ಕಟ್ಟಿಂಗ್ ಕರ್ವೇಚೆ ರೂಮ್ ಕಟ್ಟಿಂಗ್ ಕರ್ವೇಚೆ ಪೂರ ಇಲ್ಲ ಸತ ಸೋನು ಏಕ ವಾರಂತ ಹೋಯ್ಚೆ ಕಾಮ ಏಕ ದೊಂದ್ ದಿಸಾನಿ ಕೊರೋನ ಮುಗ್ದೋವೆ ತೇಕ ಲಾಯ್ಕತ್ತು ಮುನ್ ಸಾಂಗ್ತೋಮೆ ತಂತಿಯಕ್ಕೆ ಅನುಕೂಲ ಮುನತ್ತು ಸಾಂಗೋತೆ ಚಿಕೆ ಅನಾನುಕೂಲವು ಕಾಯ್ತರಿ ಅನುಕೂಲ ಅತ್ತ ಮುನ್ ಸಾಂಗೋತು ಅನುಕೂಲ ಅತ್ತ ಮುನ್ ಸಾಂಗೋ ಅನಾನುಕೂಲ ಕೈಯೋ ನಾಯಿ ಮುಂತ್ಲ ಅನಾನುಕೂಲ ಮಂತ್ಲೇ ರತ ಲೇಬರ್ ಚೆ ಬಂಗಸ್ ಹೆಂಚ ಅನುಕೂಲ ಹತ ಬೆಗ್ಗಿನ ಚಿಕೆ ಕಾಮ್ ಬೇಗ ಹೊಯ್ ಹೊಯ್ ಮಿಗೆ ಕೃಷಿಚೆ ಬಗ್ಗೆ ಅತ್ತಂಚೆ ಯುವ ಜನತೆ ಕೃಷಿಯ ಅಮಸ ಅಂತತ್ ಮಿಗೆ ಕೆಲವು ಕಾಮ್ ಸೂಡು ಕೃಷಿತ್ ಕರುವೆಯೇವಿ ಅಂತತ್ ತೆಚ ಬಗ್ಗೆ ತುಮಚೆ ಅಭಿಪ್ರಾಯ ಕಾಯ್ತೆ ಕೃಷಿ ಕರುವೆ ಕೆಲವು ಅಂತಲರ ಅತ್ತ ಎಜುಕೇಶನ್ ಮನುವೆಚೆ ವಿದ್ಯಾ ಮನುವೆಚಿ ಕಿತ್ತಿ ಶಿಕೋವೆ ಹೊತ್ತೆ ಚುಕ್ಕೋಡು ಚುಕ್ಕೋಡು ಕೈಲೆ ಕಾಮ್ ಕರುವೆತ್ತರು ವಿದ್ಯಾ ಹವಿ ಆನಿ ತೆ ಸೋಡನು ಕೃಷಿ ಕರುವೆ ಎತ್ತಾತ ಮಂತ್ಲರೆ ತೆಸ್ ದಕ್ಲೆನ್ ಸುತ್ತ ತೆಂಚ ಹವ್ಯಾಸ ತೆ ಹವ್ಯಾಸ ಮಂತ್ಲರ್ ಕೈಲೆಂತ ಪ್ರೀತ್ ಅಸ್ತಾತೆಂತ ಎತ್ತ ದನ ಕೃಷಿ ಮಂತ್ಲ ಪ್ರೀತ್ ಕರುಣ್ ಗೇವನು ತೆ ಕರ್ವೇಚ ತೆಂತ ಬದಲ್ ಬದಲ್ ನಮನ್ ನಮನೆ ಚೇತ ಗಾಯ ಪೊಸನು ಸಂಪಾದನ ಕರ್ವೇಚೆ ಜಾಗೋಪುರ ಉಣೆ ಆಸಲ್ಲ ಸನಿಪುರ ಜೀವನಸ್ ಪಿರೇತ್ ನಾಯಿ ತದ್ವ ಹೇ ಗಾಯ ಪೊಸನು ದೂಧ ಇಕೋನು ಹೇ ಕರ್ವೇಚೆ ಇದರ ಗೋಬರ್ ಕರುಣ ಇಕ್ವೇಚೆ ಅಸಲ ಪುರ ಮಿಗೆ ಅಮ್ಮಿ ಅಂಚ ನೆಕ್ರಸ ಪ್ರೇರಣೆ ದೆಲ್ಲೆ ಮಿಗೆ ಅಮಿ ಕರ್ವೇಚೆ ಯುವ ಜನತೆ ಪ್ರೇರಣೆ ಹಮೆನ್ಸ್ ಕಿತೆ ಮಂತ್ಲ ಕೃಷಿ ಅಸಲರ್ ಚುಕ್ಕೊಡತ್ ಮಂತ್ಲ ಜಾಗೋ ನತ್ತಲೇನಿ ಕರ್ವೆ ಸಾಧ್ಯ ನೈ ಜಾಗೋ ಅಸಲ್ಲ ನೀವು ಈ ಸಾಂಗ್ವೇಜ ಪ್ರಕಾರ ಜಾಗೋ ಅಸಲ್ಲ ಅಂತ ಕೃಷಿ ಕರ ತುಮ ಖರ್ಚ ಸ್ಪಿರತ್ ನಾಯಿ ಸಮ ದಾಲರ್ ಕಾಯ್ತರಿ ತೋತುಡ ಅಸಲರ್ ಮಸ್ತ್ ಕಾಮ ಅಸತ್ ನಾಯಿ ಬದಲ್ ಕಾಯ್ತಿ ತರಿ ಕಾಮ್ ಬೋಗೋನು ತೆಚ ಒಟ್ಟು ಹೇ ಕೊರೋಣ ಘೇವೋ ತುಮನ್ ತುಮಿ ಕೃಷಿ ಕ್ಷೇತ್ರ ತಂತುಂತ ಕಾಮ್ ಕರೀತ ಅಸಲ್ಲ ಮೀತ್ ಮನೋರಂಜನೆ ಸ್ಪಟ್ಟಿ ತುಮಿ ಕಾಯ್ತೆ ಕರ್ತಾವು ಮನೋರಂಜನೆ ಮಂತ್ಲರೆ ಕೃಷಿ ಅಂತ ಕಸೆ ಮಂತ್ಲರೆ ಅನಿ ಅಮಿಂತ ಕಾಮಾಚಿ ಕಾಮಾಚಿ ತಸೆ ಅಮಿ ಅನೇಕ್ಲಗಿ ರಜಾ ಇಚಾರಯ ಮನ್ನಾಯಿ ಅನೇಕ್ಲಗಿ ದಾವ ಇಚಾರಯ ಮನ್ನಾಯಿ ಖರ್ಚಸ್ ಇಚಾರಯ ಮನ್ನಾಯಿ ತಸೆ ಏಕ್ ಚೂರ್ ಕಸಲೆ ಮಂತ್ಲರೆ ಚೂರ್ ಜಾಗೃತ ಕರವೆ ಮಂತ್ಲ ಚೂರ್ ಜಾಗೃತ ಏನ್ ಹವೆ ಮನ್ ಮಂತ್ಲ ಮಸ್ತ್ ಖರ್ಚ್ ಕರ್ವೆ ಮಸ್ತ್ ಹೆಂಗ್ ಕರ್ವೆ ತಂತು ಯಾವೇಚ ಉಳಿತಾಯ ಚಿಕೆ ಉಣೆ ಅಸ್ತಾವನು ಮಂತ್ಲ ಆಮಿ ತ್ಯಾಸ ರಿಟರ್ನ್ಸ್ ಗೋಬರ್ ಘಾಲ್ವೆ ತ್ಯ ಹೇ ಮಸ್ತ್ ಖರ್ಚು ಅತ ಹೊಯ್ ತಸೆ ತದ್ದು ಆಮಿ ಆಮಿ ಅನೇಕ ಕೈಯೋ ಇಚಾರವೇ ಕರ್ವೆ ರಜಾಗೆ ಕೈಯೋ ಅಸತ್
तसं आमच फ्रीडम मस्त असता. होय आम्ही किते पावशी पुरा चढ काम असत नाही. गिमांत आता पोपला आणि पुरा असल्यावर आम्हास पोपला काढवायचे सुकवायचे त्याप्रमा मस्त काम असतात. त्या टायमार एकदा काम उगदवल्यावर पावशी फ्री असतो. ते केदो आम्ही फ्री असता तेदो आम्ही काहीतरी टूर दावायचे, काहीतरी सगळ्यास साधून वट्टून आणि इडे इडेंत कामाची म्हटल्यावर आता एक वार कंटिन्यू आम्ही काम केलंय. एक दोन दिस हा आता एक वार रोव एक दोन दिस काहीतरी जाऊन येऊया नाही दिल्यानंतर प्रोग्राम असतात, फर्डिंगो असतात, बदल बदल फंक्शन असा आणि परत जावे असतं आम्हास. तसं होऊन आम्हास फ्री होऊन दावे आम्ही टाईम घेतो. टाईम घेतो तुम्ही त्या टाईमवर. तुम्ही आता घरा कोणी असत नाही, घरची जबाबदारीच्या बघे तुम्ही कोणास सांगून जात? आता माझ्या पूत सून असत घरा. होय तो मैसूरांत कामार होतो. आम्ही सांगितलं त्यात कृषीच्या बघे आम्ही तेले वलाव दिलो. कसं म्हटलं रे तो सॉफ्टवेअर ती दोघांना ते बेंगलोर असत एकलो तरी ह्या कृषी आम्ही अशी बापसान केले कृषी हळ होय आणि कमाते आणि मंदिर सून दायसवे म्हण सांगून तू इथेच काहीतरी एक स्वंत बिझनेस तसं काहीतरी कर कामा सोडून त्या बिझनेस वट्ट ह्या कृषी बघून घे म्हणून सांगून त्याला सांगून तो त्याला घरा आम्ही रोवलो. तसं त्याला जबाबदारी देऊन आता त्याला फुल जबाबदारी दिली सव आम्ही पुतासो सुनेसो दोघासो जबाबदारी सोडून दिली सा. आता कसं म्हणतात आमच्या काम त्याला त्यांस माहिती द्यावायचे कसं करावं म्हणून गोतना त्याला ती विचारतात आम्ही सांगून देतो. आम्हाला अनुभव असा त्यांचा तर अनुभव असत नाही. अनुभव म्हटल्यावर अनुभव नसताना केल्यावर काहीतरी सोल येवाय नाही कमात आहे म्हणून आम्ही फ्रेंडली होऊन पुरं सांगून देतो ती विचारतात. तसं लायक निर्वहण करीत असा. आमच्या समाजात महिलांचं तुम्ही कृषी मुखांतर काय ते एक माहिती संदेश म्हणून एक देऊ महिलांच संदेश म्हटलं घरा मलगडेनी केल्या कृषीचा जाग होते हे असले रे सोडनो सिटीस जाऊन आणि पुरं बसवायचे ना उद्योग असले बरीच दाद्यांचो सपोर्ट बायकांनी करून ते बघून घेऊन एक त्या होय ठेवून घ्यावायचे म्हटल्यावर कृषी म्हटल्यावर एक बेन्नेल बोम म्हणतात आमचं देशात बेन्नेल बोम म्हटल्यावर एक आहार होऊन दे खायला झाल्यावर कृषी मित ते सगळ्या माझं बदल वाणिज्य बेळ्यांत काय हो खरव्या वैत नाही त्यांना पैशांच्या मानतर येतात. होय तसं हो न भारताचे बेन्नेलबुत्त कृषी म्हणून तसं काही कसं राहतं बाई मसारू सोडवेने कम सोडवेने कम आमच्या बायकांस आमच्या समाजाच्या महिलांस तुम्ही ते एक संधी कृषी सोडू नका तुम्ही बघून घ्या लाईन कर बघून घ्या. होय होय आता मी तुम्ही तुमच्या जीवनांत केलं चित्र पुरा फोटो पुरा दिलं असो ते फोटो आम्ही बघून घेऊया एकदा. होय ह्या फोटो खी काढलो तुम्ही? हो आम्ही भुवनेश्वर टूर गेलो तो सगळे एक 10-15 जण होतो तद्दो आहे भुवनेश्वरांत काढलं ते भुवनेश्वर टेम्पल फाटी असवायचे. हा फाटी म्हटल्यावर भीतर फोटो काढायपर सोडित नाही. हा ह्या तुमच्या कुटुंब संसाराच्या फोटो धकल्या पुताचे गृहप्रवेशाचे फोटो ह्यांच्या मध्ये तरलो पूत सुनानिक होय पूत आणि नात तुमचे दोघजण होय ही माझी अम्मा होय हे माझ्या हार्डिकेचा फोटो हार्डिकेचा फोटो माझ्या अण्णानी कम्मा ते छो फोटो केलो ह्यो काशी गेले ते द्वान काशी विश्वनाथ टेम्पल अस जावे होते विशालाक्षी टेम्पल आणि विश्वनाथ टेम्पल थै कुंकुमार्चने करून बागिना सोडवे होते ते हे करवायचे पूजा करवायची कुंकुमार्चने एक पूजा ह्या हे आग्रा आणि पुरं गेलो होतं आम्ही काशी जाताना थै दावून पुरा दिल्ली पुरा भोवताना थै इंडिया गेटला गिदावून काढलं फोटो. ह्या तुम्ही तरकारी करवायच्या मेगे दिसता सनी होय तरकारी पाणी सोडवायचे होय पुर मीन्स करतो. हा ह्या फोटो ह्या तिरुपती गेले तो काढलं. हा हे कोणार्कांत काढले ते कोणार्कांत पुरा रुंकाचे ते पुरा केताने केले सत्य एक गडियार मी गेली नाही ते सूर्याचे किरण पडताना
त्याचे सावली येणले बरीच किती घंटे झाले मग सांगू नो टाइम त्यांचं काल टाके तिने तब्ब घंटे बघू म्हणून त्या तसं शक्यता नाही करून ठेवल्या म्हणून सांगितले नमस्ते माहिती दिले ना. महिला दिनाचरणेच्या शुभ संदर्भर स्वाभिमानी पावला ह्या कार्यक्रमांत यशस्वी महिला कृषिके होऊन आम्हास एक स्वावलंबी जीवन करीत असो आम्हास एक मादरी म्हणून सांगित तुम्ही आज आमच्या ह्या स्टुडिओस येऊन तुमच्या मनांत असेच्या विषयी वांटून घेतलंसो त्यास आमचे प्रतिबिंब आणि आमचे विश्व कोंकणी केंद्राच्या परावून मी तुम्हास धन्यवाद सांगित असा. मला इथे अवकाश दिले विश्व कोंकणी केंद्र आणि प्रतिबिंब तंडाचे असो धन्यवाद. ह्या कार्यक्रमा वीक्षण केल्या समस्त वीक्षकांसो प्रतिबिंब तंडाने विश्व कोंकणी केंद्राच्या परावून मी धन्यवाद करीत असा. तसंत महिला दिनाचरणाच्या शुभाशया.